नमस्कार मित्रांनो, तर तुमचं ज्ञानेश या चॅनलच्या आणखी एका व्हिडिओमध्ये सरचे स्वागत आहे। तर मित्रांनो, तुमच्यासाठी मी आणखी एक घेऊन आलेलो आहे क्वालिटी टेक आणि जबरदस्त असा इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ। तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की जो भारतातला आतापर्यंतचा सर्वात चिपेस्ट अँड लोअर प्राइसचा जो स्मार्टफोन आहे त्याविषयी इन डिटेलमध्ये। तर मित्रांनो, ह्या स्मार्टफोनचं नाव आहे तो आत्ता लॉन्च झालेला, त्याचं नाव आहे Realme 8 5G। तर मित्रांनो, हा देखील आपल्याला बघायला मिळतो, म्हणजे हाच बघायला मिळतो 14,999 मध्ये 15,000 रुपयाला आपल्याला हा बघायला मिळतो। आणि तर मित्रांनो, याविषयी सर्व काही माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे। तर मित्रांनो, हे सर्व काही सांगण्याच्या अगोदर जर आपण आपल्या चॅनलवर आला असाल तर मित्रांनो, या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑल करा, जेणेकरून मी जसा व्हिडिओ अपलोड करेल याचं नोटिफिकेशन मिळेल सर्वात आधी फक्त तुम्हाला। तर मित्रांनो, सबस्क्राईब देखील नक्की करा आणि व्हिडिओ लाईक देखील नक्की करा। तर मित्रांनो, यामध्ये इन हँड फील जो आहे तो आपल्याला या स्मार्टफोनचा तो एक चांगला बघायला मिळतो। आणि जनरल रिअलमीचे जे स्मार्टफोन असतात त्याचा इन हँड फीलसुद्धा आपल्याला चांगला बघायला मिळतो। आणि मित्रांनो, यामध्ये आपल्याला खालच्या बाजूला जे आहे ते टाईप सी बघायला मिळतं आणि यामध्ये आपल्याला 3.5 mm जॅक अँड स्पीकर ग्रिल आपल्याला बघायला मिळतं खालच्याच बाजूला। आणि राईट हँड साईडला आपल्याला पॉवर ऑन ऑफ बटन आहे आणि त्यामध्येच म्हणजे फिंगरप्रिंट बघायला मिळतं। आणि जे आहे ते लेफ्ट हँड साईडला व्हॅल्यूम रॉकर बघायला मिळतं। तर मित्रांनो, त्यानंतर मित्रांनो, यामध्ये डिस्प्ले, तर डिस्प्ले जो आहे आपल्याला 6.5 इंचचा FAD+ IPS LCD जो डिस्प्ले आहे तो बघायला मिळतो। आणि याचा स्क्रीन टू बॉडी रेशो जो आहे तो 90.5% आपल्याला बघायला मिळतो। आणि 90 हर्ट्जचं फास्ट रिफ्रेश रेट देखील यामध्ये बघायला मिळतं। 600 निटचं ब्राईट स्क्रीनसुद्धा आपल्याला यामध्ये बघायला मिळतं, त्यामुळे स्क्रीन जी आहे ते एकदम आपल्याला चकचकाक अशी बघायला मिळते। आणि मित्रांनो, बेजल्स, तर यामध्ये आपल्याला जे बेजल्स बघायला मिळतात ते सुद्धा आपल्याला दोन्ही साईडचे छोटे बघायला मिळतात। आणि चेन जी आहे ती खालच्या बाजूची ती सुद्धा आपल्याला स्मॉलर बघायला मिळते। त्यानंतर मित्रांनो, बोलूया याच्या स्पेसिफिकेशनविषयी। तर यामध्ये स्पेसिफिकेशन जे आपल्याला बघायला मिळतं ते खूप म्हणजे असं पॉवरफुल बघायला मिळालं पाहिजे, तर तसंच यामध्ये आपल्याला बघायला मिळतं। तर मित्रांनो, यामध्ये प्रोसेसर जे आहे ते 700U बघायला मिळतं, डायमेन्सिटी 700U 5G। तर हे एक चांगलं प्रोसेसर आपल्याला ह्या किमतीच्या हिशोबाने बघायला मिळतं मित्रांनो। आणि यामध्ये 2 व्हेरियंट आपल्याला बघायला मिळतात, 4GB 128GB आणि 8GB 128GB। यामध्ये 6GBचं जे व्हेरियंट आहे ते यामध्ये त्यांनी दिलेलं नाही। त्यानंतर मित्रांनो, बॅटरी, तर बॅटरी जी आहे यामध्ये 5000 mAhची बॅटरी बघायला मिळते आणि 18 वॅटचं जे बेस्ट फास्ट चार्जिंगचं असतं ते बघायला मिळतं यामध्ये। त्यानंतर मित्रांनो, सर्व काही गोष्टी बघता यामध्ये आपल्याला चांगला असा स्मार्टफोन बघायला मिळतो। आणि त्यानंतर मित्रांनो, जो प्रोसेसर आहे त्याचा परफॉर्मन्सविषयी, तर याचा जो परफॉर्मन्स जो येतो आपल्याला तर तो देखील चांगला बघायला मिळतो। याचा ANTUTU स्कोर जो आहे तो 3,40,000च्या दरम्यान बघायला मिळतो आणि चांगला असा आहे। यावर तुम्ही गेमिंग जे आहे ते सुद्धा चांगल्या प्रकारचं करू शकता। फ्री फायर आहे, कॉल ऑफ ड्युटी आहे, हे जे असे हाय ग्राफिक्सचे गेम आहे ते हाय टू व्हेरी हाय सेटिंगवर आणि मीडियम सेटिंगवर आपण खेळू शकता। यामध्ये कनेक्टिव्हिटी, त्यानंतर तर यामध्ये DSD येतं मित्रांनो। DSD म्हणजे ड्युएल स्टँड बाय 5G, म्हणजे तुम्ही दोन्ही सिम कार्ड जे आहे ते 5G, दोन्ही सिम कार्ड ज्यावेळेस 5G येईल त्या दोन्ही सिमवरून तुम्ही 5Gचं नेटवर्क जे आहे ते वापरू शकता, असं यामध्ये म्हणजे सिम्पल बेसिक DSD म्हणजे। त्यानंतर मित्रांनो, वायफाय कॉलिंग आहे, ड्युएल 4G उलटीसुद्धा यामध्ये आपल्याला बघायला मिळतं आणि ब्लूटूथ 5.1 सुद्धा आपल्याला यामध्ये बघायला मिळतं। तर मित्रांनो, अशा प्रकारे यामध्ये हे जे स्पेसिफिकेशन बघायला मिळतं। आणि त्यानंतर मित्रांनो, कॅमेरा, तर यामध्ये आपल्याला ट्रिपल कॅमेरा बघायला मिळतो बॅक साईडला, 48+8+2 म्हणजे 48 मेगापिक्सेलचं मेन सेन्सर जे आहे ते सॅमसंगचं आहे। आणि त्यानंतर 2 मेगापिक्सेलचं मॅक्रो आणि 8 मेगापिक्सेलचं डेप्थ सेन्सर बघायला मिळतं आपल्याला अल्ट्रावाईडसाठी, ते सुद्धा वापरलं जातं। आणि त्यानंतर मित्रांनो, समोरचं जे आहे ते सेल्फीसाठी आपल्याला 16 मेगापिक्सेलचा कॅमेरा बघायला मिळतो। अशा प्रकारे मित्रांनो, सर्व गोष्टीचा विचार करता हा जो मोबाईल आहे आपल्याला 15,000ला खूप चांगल्या किमतीला बघायला मिळतो। आणि यामध्ये जे स्पेसिफिकेशन आहे ते देखील आपल्याला खूप चांगले बघायला मिळतात या प्राईस रेंज सेगमेंटच्या हिशोबाने। तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये इतकंच। हा व्हिडिओ जर आपल्याला आवडला असेल तर